तर काल आपण एखादा बबल फॉर्म होत असताना बबलच्या आतली आणि बाहेर प्रेशर कसं बदलतं PI मायनस PO ओके नाही त्याचं एक्सप्रेशन बघितलं. तो वॉटर ड्रॉपच्या ऐवजी जर सोप बबल असेल तर बाकी सगळ्या गोष्टी तशाच राहतात, फक्त एरिया डबल होतो. कारण आपण बघितलं की सोप बबल असतो त्याला एक आउटर आणि एक इनर असे दोन सरफेस असतात. त्यामुळे त्याचा सरफेस एरिया जेव्हा आपण कॅल्क्युलेट करू तेव्हा तो सरफेस एरिया डबल होईल. म्हणजे 4πr² स्पिअरचा सरफेस एरिया इंटू 2. म्हणजे कसं काय आहे सोप बबल कसा असतो, तर सोप बबल साधारणतः असा असतो हो की नाही. इट हॅज अन आउटर सरफेस ॲज वेल ॲज इनर सरफेस. आलं लक्षात? येस. तर त्याच्यामुळे त्याचे सरफेस एरिया डबल असतात. हे असं त्याच्यामुळे 4πr² प्लस 4πr² म्हणजे जिथे आपण 4πr² असा त्याचा सरफेस एरिया घेतला होता तिथं 8πr² घ्यायला लागेल. आणि मग ते जर असं सगळं करून कालचीच सेम ट्रीटमेंट जर आपण त्याला दिली तर शेवटीचं जे एक्सप्रेशन आहे ते स्वतः करून बघतो घरी जमेल. म्हणजे PI मायनस PO हा जो रेशो आला तो आपला 2T/R आला होता, तर तो सोप बबल करता 4T/R येईल. 4T/R कारण तो सरफेस एरिया आपण डबल घेतलेला इन केस ऑफ सोप बबल. न्यूमेरिकल प्रॉब्लेम जरी सोडवायचा झाला आणि जर तिथे सोप बबल असा उल्लेख जर केला गेला तर आपल्याला तो अशा प्रकारे 4T/R हा तिथे एक्सप्रेशन तिथे मिळेल. तर इतकं लक्षात ठेवूया. एकदा हवं तर हे सगळं डेरिवेशन लिहून बघते. फक्त सरफेस एरिया ठिकाणी 8πr² म्हणजे 2 × 4πr² असं घेऊन बघ. तर असं झालं तर मग हे सोप बबलच्या आतलं प्रेशर आपण काढलं. ग्रॅव्हिटेशनल फोर्स ॲक्टिंग ऑन द मॉलिक्यूल विच इज इट्स वेट इज ऑल्सो वन ऑफ द फोर्सेस along with sphere of influence near contact region. However, within the sphere of influence, cohesive and adhesive forces are so strong that gravitational force can be neglected in the above explanation. आपण तसंही बघूया. आता 10वीमध्ये त्या ग्रॅव्हिटेशनल फोर्सचं कॅल्क्युलेशन करून बघितलं होतं की दोन शेजारी शेजारी बसणारी मुलं एकमेकावर ते आदळत नाहीत ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे. याचं कारण ग्रॅव्हिटेशनल फोर्स खूप वीक आहे. कॅपिटल G जो आपण काढला होता त्याची किंमत ऑफ द ऑर्डर ऑफ 10⁻⁻11 एवढी स्मॉल असते. तर इथे सुद्धा हे जे ॲडेझिव्ह कोहेजिव्ह फोर्सेस असतात या ॲडेझिव्ह कोहेजिव्ह फोर्सच्या तुलनेमध्ये मॉलिक्यूलचं वेट जे असतं, मॉलिक्यूलचं वजन असतं mg ते निग्लिजिबल असतं. त्यामुळे ह्या सगळ्या एक्सप्लेनेशनमध्ये आपण ते 0 ॲझ्युम करून कॅल्क्युलेशन केलं आहे, निग्लेक्ट करून आपण ते कॅल्क्युलेशन केलं आहे. सो लाईक दिस इथे एक न्यूमेरिकल प्रॉब्लेम दिसतोय. व्हॉट शुड बी द डायमीटर ऑफ द वॉटर ड्रॉप सो दॅट एक्सेस प्रेशर म्हणजे PI मायनस PO इज 80 N/m². सरफेस टेन्शन दिलं आहे, काही नाही, अगदी सोपं गणित आहे. PI मायनस PO इज 2T/R. आता 2T/R का घेतलं आपण, कारण इथे वॉटर ड्रॉप आहे. सोप बबल म्हटलं असतं तर 4T/R घेतलं असतं. बाकी सगळं सेम. ठीक आहे. येस. तर मग काल तू गणपती काय दूध पितो याविषयी चर्चा केली का आई वडिलांची, का नाही सांगितलंस त्यांना? विचारलंस? मग काय म्हणले? हो असं झालं होतं असं. पेणच्या चावडीच्या गणपती, मी तेव्हा तिथे पेणला शिकायला होतो इंजिनिअरिंगला. चावडीच्या गणपती असणं एवढी रांग लागली होती. तो सगळे खोपोली रोड पर्यंत ते सगळी लोक आपले हातामध्ये एक भांड दुधाने भरलेलं आणि चमचा घेऊन तिथे सगळे चालले होते. तर अशी मजा होती. ती कशामुळे होते? कॅपिलरी ॲक्शनमुळे. हो की नाही? म्हणजे त्या लोकांना कॅपिलरी ॲक्शन शिकवली नव्हती त्यांच्या शिक्षकांनी, किंवा त्यांनी ते लक्षात ठेवली नव्हती शिकवली असली तरी. अ ट्यूब कंटेनिंग व्हेरी फाईन बोअर, म्हणजे ही छिद्र कुठेही असू शकतात बरं का.
ही छिद्र खडकामध्ये असू शकतात, ही छिद्र कापसाच्या धाग्यांमध्ये असू शकतात. तर त्या ठिकाणी हे जे रेज ऑफ द लिक्विड होतं. तर ट्यूब हॅव्हिंग व्हेरी फाईन बोअर लेस दॅन 1 millimeter अँड ओपन ॲट बोथ एंड इज कॉल्ड कॅपिलरी. म्हणजे अतिशय पातळ नळी म्हणजे कॅपिलरी. इफ वन एंड ऑफ कॅपिलरी ट्यूब इज डिप्ड इन टू अ लिक्विड which partially or completely wets the surface of the capillary like water in glass. म्हणजे जिथे adhesive forces are more predominant than the cohesive forces, the level of the liquid in the capillary rises. काल बघितलं ना आपण ते कॉन्केव मेनिस्कस ज्यावेळी तयार होतो, तर कॉन्केव मेनिस्कस तयार होत असताना सरफेस टेन्शनमुळे उत्पन्न होणारे जे फोर्सेस आहेत, दे आर इन द अपवर्ड डायरेक्शन, सो दे पुल द लिक्विड इन द अपवर्ड डायरेक्शन. And that's why the liquid rises in the capillary. On the other hand, if the capillary tube is dipped in a liquid which does not wet the surface, like mercury in glass, की जिथे आपण म्हटलं cohesive forces are more predominant than the adhesive forces, and that in such case the liquid level drops. So this rise and fall of a liquid inside a capillary when tube is dipped in the liquid is called capillarity किंवा capillary action. Capillarity लिहूया आपण, हो की नाही? कारण आपल्या SSC बोर्डाला ही अशी डेफिनेशन फार प्रिय असतात आणि ते 1 मार्काला 2 मार्काला कायम विचारतात. द फेनोमिनन ऑफ राईज अँड फॉल ऑफ अ लिक्विड, कॅपिलॅरिटी. म्हणजे काय, लिह माझ्या बरोबर. जसं हाताखालनं गेलं की लक्षात राहायला सोपं जातं. राईज द फेनोमिनन ऑफ rise or fall of a liquid inside a capillary tube inside a capillary tube. इथे कॅपिलॅरिटीचं स्पेलिंग डबल एल पाहिजे तो. inside a capillary tube when it is dipped in the liquid. Is called capillarity or capillary action. एक्झाम्पल दिलेत बघ तिथे. ऑइल रायजेस अप द विक ऑफ द लॅम्प. काल आपण याविषयी बोललो की निरांजनाची वात असते, त्या वातीमध्ये ते घी किंवा ऑइल अगेन्स्ट ग्रॅव्हिटी राईज होतं. देन द क्लॉथ रॅग सक्स द वॉटर. आपण जमीन पुसताना जे फडकं असतं ते फडकं पाणी शोषून घेतं. किंवा पूर्वीच्या काळी लोक इंक पेन वापरायचे, तेव्हा तो असा एक टिप कागद वापरायचा, म्हणजे थोडक्यात हँडमेड पेपर सारखा असायचा. तो शाई शोषून घ्यायचा. सॅप अँड वॉटर रायजेस अप द टॉप मोस्ट लीव्स, हो की नाही? म्हणजे झाडाच्या मुळाने ॲब्झॉर्ब केलेलं वॉटर त्या झाडाच्या वरती राईज होतं. याच्यामध्ये पण कॅपिलरी ॲक्शनचा भाग आहे. आणि तेच ते ब्लॉटिंग पेपर मग असे म्हटलं, टिप कागद, इट ॲब्झॉर्ब द इंक. तर या सगळ्या गोष्टी त्या कॅपिलरी ॲक्शनची उदाहरणं आहेत. वेन अ कॅपिलरी इज डिप्ड इन अ लिक्विड देर आर 2 इफेक्ट्स. लिक्विड लेवल कॅन राईज इन द कॅपिलरी, water in glass, or liquid level can fall in the capillary, mercury in the glass. Here we discuss a qualitative argument to explain the capillary fall. इथे आपण आधी capillary fall समजून घेऊ, मग capillary rise समजून घेऊ. Consider a capillary tube dipped in a liquid. बघा इथे असं जसं दाखवलं आहे की एक capillary tube आहे की it is dipped into the liquid which does not wet the surface. So whenever we say that it does not wet the surface, we mean that the cohesive forces are more predominant than the adhesive forces, like mercury and glass.
Yes. शेप ऑफ द मर्क्युरी मेनिस्कस इज अपर कॉन्व्हेक्स. मग अशा वेळी त्या मर्क्युरीच्या मेनिस्कसचा शेप असतो अपर कॉन्व्हेक्स असतो. सो हिअर वी कन्सिडर 4 पॉइंट्स A, B, C, D. Point A is just above the convex surface inside the capillary. Point B just below the convex surface inside the capillary. Point C just above the plane surface outside the capillary, and point D just below the plane surface outside the capillary inside the liquid. म्हणजे हे इथे समोर दाखवले तसे पॉइंट ए, पॉइंट बी, पॉइंट सी आणि पॉइंट डी असे 4 पॉइंट कन्सिडर करा. तिथली प्रेशर जी आहेत ती पी ए, पी बी, पी सी, पी डी अशी कन्सिडर करा. हां, सो ॲज डिस्कस प्रिव्हियसली द प्रेशर ऑन द कॉन्केव्ह साईड इज ऑलवेज ग्रेटर. म्हणजे आपण बघितलं की पी बी, आता इथे हे जे सरफेस टेन्शनमुळे निर्माण होणारा फोर्स आहे ओके नाही, विच इज टँजेन्शियल लाईक दिस इजंट इट. सो it's one of its component is in the downward direction, isn't it? Yes. And that's why it will push the liquid like this and like this. हा इकडे जर आपण केला तर like this. So in all you can say that pressure at B is more than pressure at A. But pressure at A and pressure at C are equal because all these are open to air. हे पण हवेला ओपन आहे, हे पण हवेला ओपन आहे. त्यामुळे हे इथलं C चं प्रेशर आहे, प्रेशर ॲट C इज इक्वल टू प्रेशर ॲट A. And between point C and D the surface is plane, so which is same as pressure at D. मग थोडक्यात काय दिसतं आपल्याला, प्रेशर ॲट D हां विच इज सेम ॲज प्रेशर ॲट A, याच्यापेक्षा प्रेशर ॲट B जास्त आहे, बरोबर की नाही? हो. त्याच्यामुळे काय होतं, ते जे कॅपिलरीमधला जो मर्क्युरी आहे तो खाली ढकलला जातो. इट इज पुश्ड इन द डाउनवर्ड डायरेक्शन. अँड दॅट्स वाय वी ऑब्झर्व the fall in the mercury level inside the capillary. Whereas on the other hand, when the surface is a concave one as seen here, we see the capillary rise. Here what happens, here you can see if we draw the tangent to the surface, tangents are like this, and that's why the forces acting they are in the upward direction, as you can see here like this. Horizontal component will cancel, but the vertical component will this. And that's why we see the rise. So here what we see, the means the pressure at point A is less, and that's why the liquid means pressure at point B is more than pressure at point A, and that's why the liquid rises in the capillary. So we have to find the expression for this rise and fall. हे समजलं, पण कॉन्केव्ह आणि कॉन्व्हेक्स मेनिस्कस असल्यामुळे त्याच्यामध्ये काय फरक पडतो ते. हो. येस. आता याचं एक्सप्रेशन शोधायचं आहे. म्हणजे काय करायचं आपल्याला की ह्या कॅपिलरी राईज किंवा कॅपिलरी फॉल त्याची हाईट किती आहे, किती उंचीपर्यंत तो वरती ते लिक्विड जाईल. प्रेशर ड्यू टू द लिक्विड ऑफ हाईट h मस्ट बी इक्वल टू द प्रेशर डिफरन्स 2T अपॉन R ड्यू टू कॉन्केव्हिटी. आता म्हणजे राईज झालेल्या लिक्विडचं जर प्रेशर काढलं आपण, म्हणजे कसं, how is the arrangement here? We have a vessel in which we have a capillary, isn't it, like this. थोडी जाड काढायला लागेल नाही का आपल्याला महिन्यात आपल्याला ते. आता एवढी जाड कॅपिलरी असते का, तर नाही, कारण का आपण म्हटलं 1 मिलीमीटरपेक्षा कमी, पण आपल्याला समजण्यासाठी म्हणून ती आपण जाड. आणि काय म्हटलं आपण,
आपण असं म्हटलं की इथे अशा प्रकारे कॉन्केव सरफेस निर्माण होतो आणि लिक्विड त्याच्यामध्ये राईज होतं असं म्हटलं आपण. तर आता काय म्हटलंय की हा जो कॉलम आहे लिक्विड कॉलम की जो या खालच्यापेक्षा एच इतक्या हाईटनी उंचावर आहे असं म्हटलं आपण. सो द प्रेशर, लिक्विड प्रेशर किती असेल एच रो जी, लिक्विड प्रेशर ड्यू टू हाईट एच रो जी, वेअर एच इज हाईट ऑफ लिक्विड कॉलम डायग्राम मध्ये दाखवला आहे. रो इज डेन्सिटी ऑफ लिक्विड, वॉटर असेल तर 1, केरोसिन असेल तर 0.8 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब, and g is gravitational acceleration. So this h rho g is equal to 2t upon r. 2t upon r एक्सप्रेशन कुठनं आलं? मागच्या वेळी आपण काढलं हो की नाही, की इनसाइड अँड आउटसाइड प्रेशर. याच्या वेळी आपण ते काढलं तर 2t upon r. So h rho g which is liquid pressure, which must be equal to 2t upon r, where t is the surface tension of the liquid. And what is r then? r काय आहे? r म्हणजे हा जर आपण स्फेरिकल एखादा काय म्हणूया आपण स्फेरिकल जर बबल कन्सिडर केला तर ह्याचं रेडियस म्हणजे r, हे याचं सेंटर असेल. दिस रेडियस इज r. स्मॉल r नको घ्यायला, आपण कॅपिटल r घेऊया. याचं कारण स्मॉल r वेगळ्या गोष्टीसाठी वापरलं. So it is 2t upon capital R, where capital R is the radius of that concave surface. असं म्हणूया आपण. Capital R is radius of concave surface. So but we have to relate that radius with small r, which is our radius of capillary. Small r शी आपल्याला तो रिलेट करायचा आहे की which is radius of capillary. Let small r is equal to radius of capillary. Then we have theta. आठवते का थीटा काल आपण म्हटलेला? थीटा इज व्हॉट? थीटा इज अँगल ऑफ कॉन्टॅक्ट. बरोबर. थीटा इज अँगल ऑफ कॉन्टॅक्ट. अँगल मेड बाय द सॉलिड सरफेस विथ द टँजंट ॲट द पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट. तर हा काढला आपण टँजंट. टँजंट आणि रेडियस मधलं रिलेशन माहिती आहे ना? 90 डिग्री. तर हा जर अँगल 90 डिग्री आहे आणि मग काय झालं पुढे? तर मग हा अँगल थीटा आहे हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. येईल का सिद्ध करता आपल्याला? ते आल्यास कसं येईल, न आल्यास कसं येईल? ओके, हा किती येईल? 90 मायनस थीटा. बरोबर हो ना? 90 मायनस थीटा झाला पाहिजे तो. कारण का ह्या सगळ्यांची बेरीज 180 झाली पाहिजे. ओके नाही? याला जर आपण x मानला, x, तर मग थीटा प्लस 90 प्लस x इज 180 आणि मग x इज इक्वल टू 180 मायनस 90 मायनस थीटा आणि x इज इक्वल टू 90 मायनस थीटा. जो x आला आपला तो 90 मायनस थीटा आला. हा पुन्हा राईट अँगल, हा पुन्हा थीटा आला ना? हो. ओके, मग हा जर थीटा असेल तर मग आता आपण कॉस थीटा कसा लिहू शकतो? cos theta is adjacent side upon hypotenuse.
Okay, nahi? R This is your adjacent side and this is hypotenuse. hypotenuse. So what we want to find? Capital R. Capital R is small r upon cos theta. Okay, nahi? हो. Oh my god, yes. That's what. झालं, एवढंच आपल्याला करायचं आहे. मग एच रो जी इज इक्वल टू टी अपॉन कॅपिटल आरच्या ऐवजी दिलं आर अपॉन कॉस थिटा. वरती जाईल हा इकडे असा. हो की नाही? हो. इथे लिहिला तो वरती जाईल ना असा. होय. येस. आपल्याला काय पाहिजे? आपल्याला एच पाहिजे, हाईट ऑफ द कॉलम. That is equal to 2t cos theta upon r rho g. This is the expression for height of the liquid risen in the capillary. Okay नाही? असं दिसायला हे खूप छोटंसं दिसतंय डेरिवेशन. ओके नाही? पण त्याच्यामध्ये फक्त आपल्याला काय काय गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर हे जे मूळ हायपोथिसिस आहे, मूळ हायपोथिसिस, हा कुठं आला फॉर्म्युला? तर प्रेशर इनसाइड वॉटर ड्रॉप. हा, इनसाइड द बबल. आता इथे तो एअरचा बबल आहे असं समजलं आपण. त्याचा रेडियस आपण कॅपिटल आर आहे असं समजलं. मग ते जे प्रेशर आलं त्याच्यावरती, ते प्रेशर त्या एच रो जी या लिक्विड प्रेशरच्या कॉलममुळे आलं असं समजलं आपण. मग एच रो जी इज इक्वल टू टी अपॉन कॅपिटल आर लिहिलं. पण हा जो कॅपिटल आर आहे हा थोडासा हायपोथेटिकल गोष्ट आहे की दॅट इज द रेडियस ऑफ द कॉन्केव सरफेस. इन्स्टेड ऑफ दॅट वी वॉन्ट द रेडियस ऑफ द कॅपिलरी. त्याच्याकरता आपण थोडीशी जॉमेट्री वापरली आणि ती रेडियस ऑफ कॅपिलरी कॅपिटल आर आहे ती स्मॉल आर अपॉन कॉस थिटा, वेअर स्मॉल आर इज द रेडियस ऑफ कॅपिलरी, असं आपण शोधून काढलं. आणि त्या कॅपिटल आरची फक्त किंमत घातली आणि त्याच्यावरनं आपल्याला स्मॉल एच इज इक्वल टू टी कॉस थिटा अपॉन आर रो जी हे एक्सप्रेशन मिळालं. तर ही एक मेथड झाली की फाइंडिंग द हाईट ऑफ द capillary rise using pressure difference method. This is using pressure difference method. काय प्रेशर डिफरन्स मेथड वापरली आपण? असं म्हटलं की हवेचं प्रेशर कमी आहे, लिक्विडचं प्रेशर जास्त आहे, त्यामुळे त्यांनी तो जो कॉलम आहे तो वरती पुश झाला. दुसरी मेथड आहे हाच फॉर्म्युला प्रूव्ह करायला आणि त्याचं नाव आहे युझिंग फोर्सेस, हाईट ऑफ कॅपिलरी राईज युझिंग फोर्सेस. हे लिहितोयस ना माझ्याबरोबर? हो. का नाही? ते वरचं नाही लिहिलंय. मग लिहितोस का? मी थांबतो 1 मिनिट. चालेल, लिहितो. झालं की सांग. हो.
झालं? हो झालं. Okay. Second method is height of capillary using forces method. परीक्षेत जर स्पेसिफिकली त्यांनी प्रेशर डिफरन्स किंवा फोर्स असा शब्दप्रयोग केला तर आपल्याला त्या त्या मेथडनी प्रूव्ह करायला लागेल, नाही तर कुठल्याही मेथडनी प्रूव्ह केलं तरी चालेल. तर इथे आता पुन्हा आपण कॅपिलरीचं चित्र काढू आणि कॅपिलरीमध्ये राईज किंवा फॉल कसा होतो. दिस इज अ कॅपिलरी and this is the liquid column in the capillary, and we know that liquid is such that we have a concave meniscus. Like this. So rise of water inside capillary is against gravity, hence the weight of the liquid column must be equal opposite to the proper component of force due to surface tension. आता हे जे इथे आहे, हे जर 3 डायमेन्शनल काढलं आपण, इट विल बी इक्वल टू अ सरफेस लाईक दिस. ओके नाही, सर्क्युलर सरफेस असेल ना तो. हो. आणि या प्रत्येक म्हणजे ग्लास आणि तुमचं लिक्विड जिथे जिथे एकमेकाला भेटत आहे तिथे तिथे अशा प्रकारचे सरफेस टेन्शन फोर्स असतील, टँजेन्शियल. there will be tangential forces like this. Now if you resolve these forces into two components, it is like this, they are away from this like this, and if you resolve them, then you will have a vertical component and you will have a horizontal component like this. Okay. So you can see that okay, and this is angle of contact. This is angle of contact, theta. Then you will see that the horizontal component are cancelling each other. Okay, they are equal and opposite. हा आणि हा एकमेकाला रद्द, आणि असे संपूर्ण म्हणजे हे दोनच काढून दाखवलेत आपण. ऍक्च्युली या प्रत्येक पॉइंटला ते फोर्सेस आहेत, बरोबर, आणि ते सगळ्यामधले जे हॉरिझॉन्टल कॉम्पोनंट आहेत तो त्याच्या डायमॅट्रिकली ऑपोजिट साइडला जो फोर्स आहे त्याच्याने कॅन्सल होतोय, बरोबर. अँड दिस अँगल इज थीटा बिकॉज दे आर ऑपोजिट अँगल्स. ओके नाही, दिस अँगल इज थीटा. So this is your Ft bar, surface tension force. So this is nothing but Ft cos theta, vertical component, and horizontal component is Ft sin theta, and you see that Ft sin theta, it cancels out with the diametrically opposite force. So the length of liquid of contact inside capillary, length of liquid of contact inside capillary is 2 pi r, 2 pi small r, where small r is the radius of this capillary. Okay, it's 2 pi r. Thus force due to surface tension, आपल्याकडे काय फॉर्म्युला आहे की सरफेस टेन्शन इज फोर्स पर युनिट लेंथ. आता इथे लेंथ किती आहे, 2 पाय आर ना, जे एफ अपॉन एल असं म्हटलं आपण, दॅट इज इक्वल टू एफ अपॉन 2 पाय आर.
So how much is the force, surface tension force, Ft? Surface tension force is nothing but 2 pi r into T. into T. But this entire force is not responsible for pulling the liquid inside the capillary. हो की नाही? हा सगळा फोर्स नाही रिस्पॉन्सिबल. हा तिरकस जो फोर्स लागतोय, दिस एंटायर फोर्स इज नॉट रिस्पॉन्सिबल. ओनली दिस कॉम्पोनंट इज रिस्पॉन्सिबल फॉर पुलिंग द लिक्विड. Yes. And this is not there, is cancelling. So what we can see, the vertical component of the surface tension, vertical component of Ft responsible for pulling the liquid is 2 pi rt. Here we will write Ft cos theta is equal to 2 pi rt into cos theta. 2 pi rt into cos theta. Now what this force is doing? This force is pulling the liquid in the capillary, inside the capillary. Now this, ignoring the liquid in the concave meniscus, what is the volume of the liquid in the capillary? म्हणजे कॅपिलरी मध्ये भरलेलं हे जे सगळं लिक्विड आहे निळ्या रंगात दाखवलेलं, त्याचं व्हॉल्यूम किती आहे? व्हॉल्यूम ऑफ लिक्विड inside the capillary rise. Cylinder है तो. Yes. And what is the volume of cylinder? Pi r square h. Pi r square h. Here again h is the height of the liquid column की ज्याचं एक्सप्रेशन काढण्यासाठी आपण हा सगळा उपद्व्याप करतोय. हाईट म्हणजे हे इथे अशा प्रकारे काहीतरी एक व्हेसल आहे, व्हेसल मध्ये लिक्विड भरलाय आणि त्या लिक्विड मुळे हे आपल्याला राईज बघायला मिळते लाईक दिस. So pi r square h. How much is the mass of the liquid inside it? If rho is the density, if rho is density of liquid, mass of liquid in capillary rise, mass is equal to volume into density. Yes. Density is equal to mass upon volume, so mass is equal to volume into density. Density rho है and volume है pi r square h. This is the mass of the liquid. How much is the weight of the liquid? Weight is nothing but mg, mass into gravitational acceleration. G. So that is equal to rho g pi r square h. Rho g pi r square h. This is the weight of the liquid in the capillary rise. Now this weight is balanced by this force. Not this force. Okay. Yes. 2 pi rt cos theta. So this weight must be equal opposite to the vertical component of the force due to surface tension. So this weight is balanced by vertical component of surface tension, which is equal to 2 pi r capital T cos theta, is equal to rho g pi r square h. Something cancels, pi cancels, 1 r cancels,
and that give you the same formula ki small h is equal to 2t cos theta upon r rho g. जो मगाशी आपण डिराइव केला तोच हो 2t cos theta upon r rho g. येस yes लिहिलंच हे. हो The same expression is also valid for capillary fall. आता कॅपिलरी फॉल जर असेल तर त्याच्यासाठी सुद्धा हेच एक्सप्रेशन लागू होतं, फक्त त्या ठिकाणी फोर्सची डायरेक्शन ऑपोजिट असेल आणि त्या आधीच्या आपल्या ह्याच्याप्रमाणे प्रेशरची कंडिशन पण ऑपोजिट असेल, त्याच्यामुळे तिथे कॅपिलरी फॉल होतो, इथे कॅपिलरी राईजचं आपण एक्सप्रेशन. सो दिस इज एक्सप्रेशन फॉर कॅपिलरी राईज. न्यूमेरिकल काय सांगितलं आहे, अ कॅपिलरी ट्यूब ऑफ रेडियस 5 into 10 raised to minus 4 meter. 5 into 10 raised to minus 4 meter म्हणजे 0.5 into 10 raised to minus 3 meter or 0.5 millimeter or half millimeter is immersed in a beaker filled with mercury. Mercury level inside the tube is found to be 8 into 10 raised to minus 3 meter म्हणजे 8 millimeter below the level of the reservoir. Determine the angle of contact. थीटा विचारलाय आपल्याला, सरफेस टेन्शन दिलाय, कॅपिटल टी दिलाय, डेन्सिटी रो दिली आहे. फॉर्म्युला तोच वापरणार आपण, कॅपिटल टी म्हणजे एच इज इक्वल टू 2t कॉस थीटा अपॉन आर रो जी. बाय ॲडजस्टिंग द टर्म्स वी विल गेट द एक्सप्रेशन फॉर कॅपिटल टी. म्हणजे मगाशी फॉर्म्युला काय लक्षात ठेवला आपण, मगाशी फॉर्म्युला लक्षात ठेवला होता आपण की एच इज इक्वल टू 2t कॉस थीटा अपॉन आर रो जी, आणि इथे आपल्याला त्यांनी कॉस थीटा विचारला आहे, मग कॉस थीटा इज इक्वल टू एच आर रो जी अपॉन 2t. ओके, एच आर रो जी अपॉन 2t. तर इथे मायनस घेतलाय, काय मायनस घेतलाय, हाईट ऑफ द कॉलम खाली आहे, कारण खाली आहे तो, बरोबर की नाही, लिक्विडच्या खाली आहे, त्याच्यामुळे कॉस थीटा तुमचा निगेटिव्ह आला. कॉस थीटा निगेटिव्ह आला, लॉग टेबल मध्ये कसं बघायचं कॉस थीटा निगेटिव्ह, तर मग काय करायचं की मायनस कॉस थीटा इज कॉस पाय मायनस थीटा करून तो पाय मायनस थीटा मिळेल आपल्याला, कारण आपल्याला बघताना मायनस 0.5732 याचा कॉस्ट नाही बघता येणार लॉग टेबलमध्ये. लॉग टेबलमध्ये फक्त पॉझिटिव्ह व्हॅल्यू दिलेल्या असतात. मग आपण काय केलं, आपण कॉस पाय मायनस थीटाची व्हॅल्यू काढली आणि जी कॉस पाय मायनस थीटा आला मग त्याचा सप्लिमेंटरी अँगल जर काढला म्हणजे 180 मायनस, तर तो आपल्याला थीटाची व्हॅल्यू मिळेल, बरोबर की नाही, की जो कॉन्व्हेक्स असेल, सॉरी जो अक्यूट आणि ऑब्ट्यूस असेल. आपण ऑब्ट्यूस अँगलचा कॉस थीटा लॉग टेबलमध्ये बघू नाही शकत, हा प्रॉब्लेम आहे आपला. म्हणून आपण काय केलं, त्याच्या निगेटिव्हला आपण पॉझिटिव्ह केलं, त्याचा थीटा बघितला आणि मग त्या थीटाचा आपण सप्लिमेंटरी अँगल काढला की जो मायनस कॉस थीटा रिप्रेझेंट करतो, तर तो 124.58 आला. हे न्यूमेरिकल सॉल्व करून बघायचे बरं का. आता हे 7 न्यूमेरिकल झालेत, ते घरी न बघता म्हणजे सॉल्व करायचे एकदा, आणि मग ते सगळे फॉर्म्युले लक्षात आहेत की नाही आपल्या, त्याच्यावरनं आपल्याला लक्षात येईल. तर इथपर्यंत या चॅप्टरचा एक सेक्शन पूर्ण झाला, आणि बघता बघता तू बघशील 30पैकी 19 पानं आपण पूर्ण केली. म्हणजे हे 2 मोठे चॅप्टर आहेत 12वीतले, जवळजवळ 30-35 पानांचे आहेत. म्हणजे म्हणता म्हणता आपण इथे पान नंबर 43 वरती आलो, म्हणजे 364 पैकी म्हणजे आपण 10% जास्त 12वीचा अभ्यास गेल्या काही दिवसात पूर्ण केला. दिस इज गुड स्पीड. आत्तापर्यंत आपण हायड्रोस्टॅटिक शिकत होतो. म्हणजे काय की लिक्विड्स विच आर स्टेशनरी, लिक्विड्स ॲट रेस्ट. आता जे आपण शिकणार आहोत they are liquids in motion, fluids in motion. So we come across moving fluid in our day to day life. कुठे कुठे तुला दिसतात मूव्हिंग फ्लुइड, सांग बरं काही उदाहरणं रोजच्या आयुष्यातली.
नळातनं पाणी येते. नळाचं पाणी येतं, बरोबर आहे. अं, नंतर काय होतं अजून, आपल्याला पंख्याचा वारा येतो, हा हवा बरोबर. वाहते तेव्हा. हो. नंतर नदीचं पाणी वाहत असतं. LPG गॅस जेव्हा आपण चालू करतो तेव्हा त्या तेव्हा combustion. नॉझलमधनं गॅस फ्लो व्हायला लागतो, बाहेर यायला लागतो, ओके नाही. अशा येस. अनेक ठिकाणी फ्लुइड्स इन मोशन. मग द ब्रांच ऑफ फिजिक्स विच डील्स विथ स्टडी ऑफ प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड्स इन मोशन, इट इज कॉल्ड हायड्रोडायनॅमिक्स. म्हणजे आतापर्यंत आपण हायड्रोस्टॅटिक शिकलो, त्याच्या अगेन्स्ट हायड्रोडायनॅमिक्स. सो दॅट्स वाय वी से दॅट इट्स अ न्यू सेक्शन of the chapter which is called hydrodynamics. So let us first start writing with the definition of hydrodynamics. Hydrodynamics, it is the study of or the branch of physics which studies or which deals with branch of physics which deals with the study of properties of fluids in motion. Hydrodynamics. The study of motion of real fluid is very complicated. We shall limit the study only to the ideal fluids. We have discussed the properties of ideal fluids. Study of fluid in motion is very important. So what is fluid dynamics? इथे डायग्राम काढून दाखवले, एक ट्यूब आहे आणि त्या ट्यूब मधनं फ्लुइड फ्लो होतं. So consider figure 2.26 which shows a pipe whose direction and cross section area change arbitrarily. Direction of flow of fluid in the pipe is shown. We assume ideal fluid is flowing. So we define few terms about this fluid. काय टर्म्स आहेत बघा त्या पहिल्यांदा एक एक करून. फर्स्ट इज सर याचा अर्थ काय? येस, shows a pipe whose direction and cross sectional area changes arbitrarily. याचा अर्थ सांगू. हो. म्हणजे ना त्या पाईपचा आकार बदलतोय. मी तुला त्याचं एक्झाम्पल पण देईन एक. आता हे बघ, इथे त्या पाईपचा आकार कमी होतो समजा. सो इट्स अ टेपरिंग लाईक. ओके. असं हे आपण नंतर याचे सगळे फॉर्म्युला पण शिकू. कधी तू झाडांना पाणी घातलंय नळीनी? हो. नळीनी झाडांना पाणी घालत असताना कधी कधी झाडावरती माती जमा झाली आहे किंवा पाणी लांबवरती आपल्याला सोडायचं, तेव्हा काय करतो आपण? त्या नळीतला असा अंगठा लावतो ना. हो. अंगठा लावतो तेव्हा आपण काय करतो? त्याचा एरिया कमी करतो. मग काय होतं? प्रेशर वाढतं आणि ते पाणी लांबवर जातं, हो की नाही? हो. मग तेच. तर अशा प्रकारे त्या फ्लुइडच्या मोशनचा आपल्याला अभ्यास करायचा आहे की ज्याच्यामध्ये एरिया ऑफ क्रॉस सेक्शन फिक्स नाही. एरिया ऑफ क्रॉस सेक्शन फिक्स असेल तर त्या फ्लुइडचे सगळे मॉलिक्यूल एकाच स्पीडनी प्रवास करतील. बरोबर. पण जर एरिया कमी केला तर व्हेलॉसिटी वाढते. हो. म्हणजे नंतर आपण एक इक्वेशन बघू, त्याच्यामध्ये A1 V1 इक्वल टू A2 V2 असं ते इक्वेशन आहे. एरिया कमी केला तर व्हेलॉसिटी वाढते आणि एरिया वाढवला तर व्हेलॉसिटी कमी होते. तर आर्बिटरीली म्हणजे ही पाईपची डायमीटर कशी असेल किंवा असंही नाही, ती मध्येच वाढेल सुद्धा. म्हणजे असं सुद्धा असू शकतं की पहिल्यांदा ती डायमीटर वाढली पाईपची आणि नंतर कमी झाली. अशाही प्रकारच्या ट्यूब असतील तर मग त्याच्यामधनं फ्लो होणाऱ्या फ्लुइडच्या काय म्हणूया आपण, त्या प्रॉपर्टी कशा असतील. तर एका दिशेने हे फ्लुइड फ्लो होतोय. तर इथे जेव्हा एरिया वाढेल तेव्हा त्याचा
त्यातल्या फ्लुइडचा स्पीड कमी होईल, पण जिथे एरिया कमी होईल तिथे व्हेलॉसिटी वाढेल. वाढेल. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. हम्म. पण याला कंडिशन्स आहेत काही, त्या कंडिशनच सांगितली आहेत की अ स्टेडी फ्लो, measurable properties such as pressure and velocity of the fluid at a given point is constant over time. म्हणजे आपण फक्त अशाच फ्लुइडचा विचार करणार आहोत की ज्याची एका फिक्स पॉइंटला तिथल्या फ्लुइडची व्हेलॉसिटी फिक्स पाहिजे. म्हणजे इथे व्हेलॉसिटी जास्त आहे मान्य आहे, इथे व्हेलॉसिटी कमी आहे मान्य आहे, इथे व्हेलॉसिटी मॉडरेट आहे ते मान्य आहे, पण एका विशिष्ट पॉइंटला व्हेलॉसिटी फिक्स पाहिजे, ती चेंज होता कामा नये. तर अशी असेल तर विल कॉल दॅट फ्लुइड एज अ स्टेडी फ्लो. करेक्ट. सो what do you mean by steady flow is that the pressure and velocity at a given point is constant over time. Then flow line is the path of the individual particle in the moving fluid. आता इथे कशी फ्लो लाईन असेल बघा की इथे जे असे वाहत आहे, इट विल बी पॅरलल टू दॅट वॉल ऑफ द कंटेनर. दिस विल बी द फ्लो लाईन. So this is the flow line of the liquid. It is the path of the individual particle in a moving fluid. What is a streamline flow? It is the curve whose tangent at any point in the flow is in the direction of velocity of the flow at that point. It is the curve whose tangent at any point. म्हणजे ह्या समजा जर फ्लुइड फ्लो अशा प्रकारे आहे, प्रत्येक ठिकाणी त्या पार्टिकलची डायरेक्शन ही त्या ठिकाणी त्या कर्वला काढलेल्या टँजंट प्रमाणे असली पाहिजे. असं जर असेल देन विल कॉल दॅट फ्लो ॲज अ स्ट्रीमलाईन फ्लो. सो स्ट्रीमलाईन्स अँड फ्लो लाईन्स आर आयडेंटिकल फॉर स्टेडी फ्लो. म्हणजे सगळे पार्टिकल एकाच पाथ फॉलो करून पुढे पुढे जातात, एकमेकांवर आपटत नाही आहेत. ते एकमेकावर आपटले तर त्याला नाव आहे टर्ब्युलंट फ्लो, विच इज ऑपोजिट ऑफ द स्ट्रीमलाईन फ्लो. हे पण दिसतं आपल्याला, म्हणजे रोजच्या आपल्या व्यवहारामध्ये. दिस इज टर्ब्युलंट फ्लो. ओके नाही, वरती दाखवलंय तो स्ट्रीमलाईन फ्लो आहे. म्हणजे सगळे पार्टिकल हे ठरवलेल्या दिशेने चालले, एकमेकावर आपटत नाहीत, एकमेकावर इंटरफिअर करत नाहीत, एकमेकांच्या व्हेलॉसिटी बदलत नाहीत, एकमेकावर फोर्स लावत नाहीत, जो तो आपापल्या मार्गाने चाललाय. पण खाली दाखवलाय तो आहे टर्ब्युलंट फ्लो. त्याच्यामध्ये काय होत आहे की पार्टिकल आपली दिशा सतत बदलत आहेत. म्हणजे पाण्यामध्ये भोरा तयार होतो बघ, तर भोरा तयार होणं पाण्यामध्ये, दॅट इज एक्झाम्पल ऑफ टर्ब्युलंट फ्लो. दॅट मीन्स द पार्टिकल्स ऑफ वॉटर are colliding with each other, they are applying forces on each other, and the direction of the flow is not constant. That is called turbulent flow. तर आपण अशा फ्लोचा अभ्यास नाही करणार. we are only considering streamline or laminar flow. Streamline or laminar flow is a steady flow in which adjacent layers of fluid move smoothly over each other. A steady flow of river can be assumed to be laminar flow, whereas the turbulent flow is a flow at a very high flow rate, so that there is no steady flow and the flow pattern changes continuously. म्हणजे एकच नदी असेल, आता पेंटची नदी तू लक्षात घे की उन्हाळ्यामध्ये जर गेलास त्याच्यावरती आणि भुंड्या पुलावरनं नदीच्या पाण्याचा प्रवाह बघितलास, पाणी शांतपणे वाहत असेल. पण हेच जर पावसाळ्यात बघितलंस तर पाणी खळखळ करून वाहत असेल ना. तर पाणी खळखळ करून वाहणं म्हणजे टर्ब्युलंट फ्लो. खळखळ होते म्हणजे काय होतं, खळखळ होते म्हणजे साऊंड निर्माण होतं. साऊंड इज अ फॉर्म ऑफ एनर्जी. ही एनर्जी कुठनं निर्माण होते, तर ते पाण्याचे पार्टिकल एकमेकावर आपटल्यामुळे पाण्याचे कण एकमेकावर आपटतात. आणि पाण्याचे कण एकमेकावर का आपटतात, कारण तो फ्लो स्ट्रीमलाईन नाहीये. कारण स्ट्रीमलाईन असेल तर जो तो आपापल्या मार्गाने निघून जाईल, एकमेकावर आपटण्याचं काही कारण त्यांना होणार नाही. त्यामुळे संथ वाहणाऱ्या पाण्याचा असा खळखळाट दिसणार नाही आपल्याला. तर जे पाणी खळखळाट करून वाहतं दॅट इज अ टर्ब्युलंट फ्लो. टर्ब्युलंट फ्लो मीन्स व्हॉट, द पार्टिकल्स दे आर कोलायडिंग विथ इच अदर अँड दे आर कॉझिंग द टर्ब्युलन्स इन द फ्लो. तर स्ट्रीमलाईन फ्लो आणि टर्ब्युलंट फ्लोमध्ये काय फरक आहे ते सांगितलं आहे. अ स्मूथ फ्लो ऑफ लिक्विड विथ व्हेलॉसिटी स्मॉलर दॅन क्रिटिकल व्हेलॉसिटी. म्हणजे कशावर डिपेंड असतं की ते लिक्विड आहे ते स्मूथली फ्लो होईल का टर्ब्युलंटली फ्लो होईल. दॅट डिपेंड्स अपॉन द व्हेलॉसिटी ऑफ द लिक्विड.
when the velocity of the liquid is smaller than the critical velocity, that is the limiting value of the velocity, then the flow is a streamline flow or the laminar flow. Whereas the flow is irregular, unsteady when the velocity increases beyond the critical velocity. म्हणजे क्रिटिकल व्हेलॉसिटीपेक्षा जास्त व्हेलॉसिटी असेल फ्लोची तर मग त्या फ्लोमध्ये टर्ब्युलन्स तयार होतो. आता हे सगळं कशावर अवलंबून असेल? हे सगळं अमाऊंट ऑफ फ्लुइडवर अवलंबून आहे. जर अमाऊंट ऑफ फ्लुइड कमी असेल तर मग सगळे स्ट्रीमलाईननी आपापल्या मार्गाने निघून जाईल. पण जर अमाऊंट ऑफ फ्लुइड जास्त असेल तर व्हेलॉसिटी वाढेल अँड ॲज द व्हेलॉसिटी इन्क्रीजेस द टर्ब्युलन्स मे अकर इन द फ्लो. Streamline flow मध्ये velocity of the fluid at a given point is always constant. In a turbulent flow, velocity of the fluid at any point does not remain constant. It changes continuously. Two streamline can never intersect. They are always parallel. Whereas in a turbulent flow, at some point, fluid may have rotational motion, which gives rise to eddies. म्हटलं ना भोरे तयार होतात पाण्यामध्ये. पाण्यामध्ये भोरे याच कारणाने तयार होतात. A streamline flow over a plane surface can be assumed to be divided into a number of plane layers. In a flow of liquid through a pipe of uniform cross section, all the streamline will be parallel to the axis of the tube, whereas in case of turbulent flow, the flow tube loses its order and particles move in random direction. So this is basically the fundamental things about फ्लो. तर पहिलं काय आपण बघितलं? स्टेडी फ्लो. डिफरन्सेस सांगायला येतील किंवा अशा प्रकारे डेफिनेशन्स काही गोष्टींची विचारली जातील. सो व्हॉट इज अ स्टेडी फ्लो? प्रेशर अँड वेलॉसिटी ऑफ द फ्लुइड ॲट गिवन पॉइंट इज कॉन्स्टंट. Velocity of fluid at given point is constant over time. म्हणजे त्या ठिकाणी जर आपण ऑब्झर्व करत राहिलो तर प्रत्येक लिक्विडचा पार्टिकल त्या ठिकाणून जाताना एकाच वेगाने जाईल. ज्या पर्टिक्युलर पार्टिकलचा स्पीड कमी जास्त होईल अकॉर्डिंग टू द एरिया ऑफ द ट्यूब, बट व्हाईल पासिंग थ्रू द गिवन पॉइंट all the particle will have same velocity. Flow line is the path of individual particle moving in the fluid. Path of particles moving in the fluid. Then we have streamline. The curve whose tangent is in the direction of velocity of flow. Streamline is a curve whose tangent at given point gives direction of flow of fluid at that point. Then we have something called flow tube, flow line. There is one called flow tube. What is a flow tube? Imaginary bundle of flow lines bound to an imaginary wall. Imaginary bundle of flow lines
bound to imaginary wall. Then we have laminar flow and we have turbulent flow. Laminar flow is also called streamline flow. So flow is said to be laminar flow or streamline flow when adjacent layer moves smoothly over each other. Adjacent layers move smoothly over each other, and when they don't move smoothly over each other, then we call it as a turbulent flow. When is flow streamline? When the velocity is less than critical velocity, and when the flow is turbulent when velocity is greater than the critical velocity. So that depends on the velocity, critical velocity. So critical velocity and Reynolds number, critical velocity and Reynolds number. हे इतकं बघूया कारण हे आपल्याला विदाउट प्रूफ हा फॉर्म्युला आपण अज्युम करतो. क्रिटिकल वेलोसिटी इन रेनॉल्ड्स नंबर. The flow of a fluid, whether streamline or turbulent, is differentiated on the basis of velocity of flow. Velocity beyond which a critical velocity the definition असते. ज्या वेलॉसिटीच्या पलीकडे स्ट्रीमलाइन फ्लो टर्ब्युलंट होतो ती वेलॉसिटी म्हणजे क्रिटिकल वेलॉसिटी. आणि याचा फॉर्म्युला आपण विदाउट प्रूफ अज्युम करतो तो म्हणजे Vc इज इक्वल टू Rn ईटा. जो एन सारखा दिसणारा इसम आहे त्याला ईटा असं म्हणतात, ग्रीक लेटर ईटा. आणि तो कोइफिशियंट ऑफ विस्कॉसिटी आहे की जे आपण ऍक्च्युअली नंतर बघणार आहोत. विस्कॉसिटी म्हणजे घट्टपणा. आता वॉटर आहे आणि हनी आहे, त्याच्यामध्ये घट्ट कोण असेल? हनी असेल. म्हणजे हनीची विस्कॉसिटी जास्त आणि पाण्याची विस्कॉसिटी कमी. ते नंतर डेफिनेशन येईल त्याचा. आता फक्त कोइफिशियंट ऑफ विस्कॉसिटी हा शब्द आणि त्याचा अर्थ घट्टपणा एवढं लक्षात ठेवा. Vc इज इक्वल टू Rn ईटा अपॉन रो डी, वेअर Vc इज द क्रिटिकल वेलोसिटी ऑफ द फ्लुइड की जो आपल्याला हवा आहे. Rn इज द रेनॉल्ड्स नंबर. तो आपण बघू की रेनॉल्ड्स नंबर इज अ प्युअर नंबर. खाली दिलंय की रेनॉल्ड्स नंबर इज अ प्युअर नंबर. इट हॅज नो युनिट अँड डायमेन्शन. इट इज फाउंड दॅट Reynolds number is less than 1000. If the Reynolds number is less than 1000, flow of fluid is streamline, where when Reynolds number is greater than 2000, flow is turbulent. When Reynolds number is between 1000 and 2000, flow becomes unstable. So Reynolds number, eta is the coefficient of viscosity, rho is the density of the liquid, and d is the diameter of the tube. So Vc is equal to Rn eta upon rho d. From that we can find the expression for Reynolds number. Rn equal to Vc rho d upon eta. Just a formula. आणि रेनॉल्ड नंबर जर 1000 पेक्षा कमी असेल तर फ्लो स्ट्रीमलाइन असतो. रेनॉल्ड्स नंबर जर 2000 पेक्षा जास्त असेल तर फ्लो हा टर्ब्युलंट असतो. आणि दोघांच्या मध्ये असेल तर it become unsteady, changes from streamline to turbulent. ठीक आहे, इतकं लक्षात ठेवूया. आणि उद्या उरलेला विस्कॉसिटी मला PDF हवी आहे बरं का. तर मग आईला सांग करायला किंवा बाबाला सांग, तुला वेळ नसेल.